नमस्ते. आज आपण पिंडी छोले बनवायचे आहे. तुम्हाला दाखवते कसे बनवायचे ते, आपल्या पद्धतीने बनवायचे आहे. इथे मी पहिला ते पाणी उकळायला ठेवलंय. त्याच्यामध्ये बघा मी काय काय टाकते. तेजपत्त्याचं पान आहे, हे 4-5 लवंग आहे, 5-6 काली मिरी आहे, दालचिनीचे तुकडे आहेत बघा छोटे, 1 वेलची आणि 1 चमचा चायपत्ती आहे. 1 चमचा चायपत्ती. हा, 1 चमचा चायपत्ती. हे आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे, कारण आपल्याला त्याचं पाणी घ्यायचं आहे. म्हणजे चाय झाली. मग चाय झाली, मग साखर नाही टाकायची आहे. बिना साखरेची काली चाय झाली. हा, बिना साखरेची, डायबिटीस वाल्यांची चाय. यात आपल्याला इथे उकळत आहे ना, तोपर्यंत काय करायचं, हे आपले छोले घेतलेले आहेत. छोले म्हणजे सफेद चणे रात्री भिजायला ठेवले होते आणि आता हे चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. किती पाणी काढलंय त्याचं मी, तरी पण आपलं चांगल्या पाण्याने घ्यायचे. 1 वाटी रात्री भिजवताना 1 वाटी ना. रात्री 1 वाटी घेतले चणे. रात्री भिजवले. हा, भिजवायला 1 वाटी चणे घ्यायचे. म्हणजे भिजवल्यानंतर वाढले ते. वाढले 1 वाटी म्हणजे 1 कप. 1 कप समजला. त्याच्यामध्ये आपल्याला आहे ना आता ग्रेव्ही बनवायची आहे. त्याच्यामध्ये त्याची आपल्याला ग्रेव्ही नाही बनणार, कारण का माहितीये, नाही तर ते आहे ना असे मॅश करायला लागतात. चणे मॅश करून आहे ना ते बरोबर नाही वाटत. म्हणून त्याच्या ग्रेव्हीसाठी मी त्याच्यामध्ये 1 बटाटा टाकते कापून. हे बटाटा आपण मॅश करून टाकू शकतो. आता याच्यामध्ये चण्याच्या बरोबर आपल्याला पाणी ठेवायचं आहे. आता काय असतं माहितीये का, आता ही मी गरम मसाला आणि रायपत्ती वेगळी शिजवली नसती ना, तर ती आहे ना कपड्यात बांधून, गटली बांधून याच्यात टाकायची असते. हा, तर मी काय करते, मी ती वेगळी शिजायला ठेवली. आता इथे शिजू दे आणि इथे आपल्याला 5-6 शिट्या करून घ्यायची आहेत. म्हणजे आपल्याला छोले आहे ना चांगले मऊ शिजवायचे आहेत. 5-6 शिट्या. 5-6 शिट्या होऊ द्यायचे. तोपर्यंत हे किती वेळ? हे आता थोडा टाइम शिजवते. हे टोटल 5 मिनिटं शिजवायचं ना. हा, 5 मिनिटं शिजवायला पाहिजे. पुरा काळा पाणी आला पाहिजे चहापत्तीचा. हे बघ असं चांगला उकळ आला पाहिजे. मग चांगलं उकळायला लागेल. आपल्या कुकरला 7 शिट्या करून घेतली. 7. आता आपण बघूया. 7 शिट्या झाल्यावर आहेत ना गॅस बंद केला. आता आपले छोले बघूया कसे शिजले आहेत. मस्तच. हा, बटाटा पण छान शिजलाय. पहिले छोले बघूया. हे बघ मस्त शिजले आहेत ना, असे शिजायला हवे. आता इथे चहाचं पण आपलं पाणी बघ, गरम मसाला आणि चहापत्तीचं पाणी पण मस्त लाल झालाय ना. आता आपलं तेल तापलंय कढईमध्ये. आता त्याच्यामध्ये थोडासा जिरा टाकते, 1/2 चमचा. 3 कांद्याची पेस्ट करून घेतली आहे. 3 असे मीडियम कांदे होते, त्याचे मी पेस्ट करून घेतले. आता पेस्ट आपल्याला ना चांगली कलर येईपर्यंत फ्राय करायचं आहे. आपला कांदा बघा मस्त फ्राय झालाय, गोल्डन तर झालाय बघ. 3.5 मिनिटं लागली. आता त्याच्यामध्ये 3 टोमॅटो घेतले मोठी मोठी आणि त्याची पेस्ट केली आहे, ती टाकते. आता ती पण चांगली फ्राय करून घ्यायची आहे तेल सोडेपर्यंत. ही बटाटी त्याच्यातली शिजलेली ना चण्यातली, ती काढली. ही आता अशी मॅश करून घ्यायची हे आपल्याला ग्रेव्हीसाठी. आता टोमॅटोची ग्रेव्ही शिजायला पाहिजे ना, त्याच्यासाठी थोडा मी झाकून ठेवते 1 मिनिटासाठी. 1 मिनिट झाले बघा. ग्रेव्ही आपली चांगली सुकली आहे. आता 2 मिनिटं चांगली आहे ना, पूर्ण सुकवून घ्यायची आहे. म्हणजे टोमॅटो आणि कांदा आहे ना चांगला पूर्ण शिजून येतो आणि त्याची ग्रेव्ही चांगली बनते. आता इकडे बघा टोमॅटोची पेस्ट आणि कांद्याची पेस्ट एकदम मस्त सुकली आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे. चांगली 1 चमचा भरून घेतलाय. ही आता जरा चांगली तरतरवते. आता आपल्याला त्याच्यामध्ये सर्व मसाले टाकायचे. आता काय काय घेतले ते दाखवते. हा गरम मसाला घेतलाय अर्धा चमचा, 1/2 चमचा हळद घेतलाय, 1 चमचा मिरची मसाला घेतलाय, मिरची पावडर. आपल्याला आमचूर पावडर घेतलाय 1/2 चमचा, धना पावडर 1 चमचा, जिरा पावडर 1 चमचा, थोडासा काळा मीठ घेतलाय आणि आपल्याला 1 चमचा जास्त, म्हणजे 1 चमच्यात पकड कसुरी मेथी. हे आपल्याला सर्व मसाले आता एकत्र टाकते. सर्व रवून घेते. आता हे मसाले शिजायला पाहिजे ना, त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकते. थोडं पाणी टाकते आणि मसाला शिजायला आता पाहिजे ना, आपली कसुरी मेथी टाकली आहे ना, ते शिजायला पाहिजे म्हणून 2 मिनिटं झाकून ठेवते. आता आपली 2 मिनिटं झाली आहे. मसाले एकदम चांगले शिजले आहे.
आता आपल्याला त्याच्यामध्ये आहे ना बघ किती ग्रेव्ही मस्त झाली आहे ना. ठीक पण झाले एकदम. हा, आता त्याच्यामध्ये आहे ना हे छोले टाकते. छोल्यात पाणी पण बरोबर झाला. जरा मसाल्यामध्ये फिरवून घेते छोले. आता त्याच्यामध्ये आपलं बटाटा पण टाकायचे म्हणजे आपली ग्रेव्ही किती मस्त होणार आहे. बटाटा पण टाकलाय, छोले पण टाकले. आवाज देते बघ. आता आपल्याला याच्यामध्ये हे आपलं पाणी ओतायचंय काळं. दिल आवाज देते बघ. काय देईल तर आम्ही जर घर परत जरा साफसफाई करतो, इकडे तिकडे करतो, मग तिला नवीन वाटतंय सर्व. दिल काय झालं दिल? जा खोक्यात, जा खोक्यात. आता आपल्याला हे चायपत्तीचं पाणी, गरम मसाल्याचं पाणी आहे ना ते त्याच्यामध्ये गाळून ओतायचं आहे. तुम्ही काहीतरी पहिल्यांदाच काहीतरी नवीन असं बघितलं. हा, पिंडी छोले बोलतात याला. चायपत्तीचं पाणी टाकलं त्याच्यात. हा, चायपत्तीचा आणि गरम मसाला, खडा मसाला. ओके, ते टेस्ट कशी लागतात विचार करायला लागेल ती. हा, थोडं पाणी टाकते जरा आणि आपली ग्रेव्ही शिजवून घेते. आणि मीठ टाकायचं आपल्याला. आता आपली ग्रेव्ही तर सॉलिडच झाली आहे आणि त्याच्यामध्ये अजून बटाटा टाकले त्याच्यामुळे ते अजूनच झाले. आणि छोले पण आपले मस्त दिसतात आहे त्याच्यामध्ये. छोले मॅश करायची गरजच नाही लागली ते बटाट्यामुळे. आणि आपली ग्रेव्ही पण चांगली होती टोमॅटो कांद्याची. आणि त्याच्यामध्ये मीठ टाकते चवीपुरतं. तर मीठ आपण कशातच टाकलेलं नाही आहे. दिलचा आवाज दे, मॉम बोलते ती बघ. दिल काय झालं दिल? परत आवाज देते. काय झालं? नवीन जागा वाटली तुला? तो ओपन झाला ना सर्व. आता त्याच्यामध्ये आहे ना 1 चमचा छोले मसाला टाकते. आता याच्यामध्ये आपले मसाले सगळे पडलेत आहे. मसाले टाकायची गरज नाही. तुमच्याकडे नसेल तर नाही टाकला तरी पण चालेल. पण मी आहे ना आता मसाला बनवलेला घरामध्ये म्हणून मी 1 चमचा टाकलाय. दिल जास्त आवाज देते ना. नवीन वाटतं तुला बाहेर. नवीन सगळं उघडा केलाय ना बाहेर म्हणून. आता मीडियम गॅस, एकदम बारीक गॅसवर आहे ना 2 मिनिटासाठी झाकण ठेवते. आणि दिल कशाला ओरडते बघते. दिल आवाज देते. हे बघ दिल. काय ग? मी घरात होती ना. तिला अडचण वाटते सर्व नवीन आपण केलं ना आता सर्व. मी घरात होते ना. भाजी बनवते. तुझ्यावर खेळायला कोण नाही. तुला वाटले मम्मा कुठे गेली? आगे हलका एकदम बॉल. आगे तुझा छोटूसा बॉल आगे. हा बघ, टून टून टून. आई गेला सोप्या खाली गेला. आता आपली 2 मिनिटं झाली. वा, मस्त एकदम आपली पिंडी छोले भाजी एकदम छान झालेली आहे. ग्रेव्ही पण मस्त झाली आहे. आणि बघा भाकरी बरोबर, भाता बरोबर, चपाती बरोबर, कशा बरोबर पण खाऊ शकता. आता मी गॅस घालवते आणि तुम्हाला पप्पू टेस्ट करून दाखवेल कशी झाली भाजी. अरे वा वा वा. इकडे पिंडी छोले रेसिपी तर एकदम भारी वाटते. आणि प्लेट पण छान प्रकारे सजवली आहे. आणि काय वाफ येतात बघ. चला आता आपण पटकन टेस्ट करून घेऊया. हे सर्वात आधी मी तुम्हाला त्याची ग्रेव्ही दाखवतोय. बघा किती थिक आणि एकदम मस्त आहे. शिट्टी झाल्यावर तर आपण दाबून तर दाखवलेलं म्हणजे ते एकदम व्यवस्थित शिजलेत. नंतर त्याची ग्रेव्ही पण एकदम छान लागते. जर अजून एक वेळ टेस्ट करतो कारण मला एक डाऊट होता ना, ते मी विचारलं होतं रेसिपी बनवताना. दिल हलवते कॅमेरा. ते डाऊट होतं की आपण चायपत्तीचं पाणी टाकलेलं, मग त्यामुळे ही रेसिपी, कारण चायपत्ती कडू असते त्यामुळे रेसिपी कडू होते का असं काय आहे. तर असं काहीच नाहीये. रेसिपी असं माणसानं वाटणार पण नाही की आपण याच्या चायपत्तीचं पाणी टाकलंय किंवा ते गरम मसाल्याचं पाणी टाकलंय. एकदम रेसिपी छान झाली. उलट मला तर वाटतं त्याच्यामुळे रेसिपीला एक वेगळी चव आली आहे आणि छान प्रकार लागतो हा नवीन आणि कलर पण छान येतो. आणि तरी पिंडी छोले तुम्हाला रेसिपी खायची असेल ना तर तुम्हाला कुलच्या सोबत खावी लागेल. चपाती पण वेगळी झाली पण कुलचा किंवा व्हाईट राईस आपला बासमती राईस बरोबर खाल्लात ना एकदम मस्त वाटेल ना खायला.
छोले बनवले तर भटुरे बनवतात. छोले भटुरे असतील, आपण पुरी ते बनवू भटुऱ्याला शकतो. काय असतं माहितीये का, पीठ काढून खूप टाइम ठेवायला लागतो. हा, मग पुरी बनवू शकतो आपण, पुरी नाहीतर पुऱ्या राईस करायचे. नाहीतर कुलचा, ह्याच्यापैकी काही बनवा आणि टेस्ट करा, एकदम छान लागेल. असं कांदा बिंदा बाजूला टेस्टिंगला घ्या आणि रेसिपी नेहमीप्रमाणे एकदम छान झाली. तुम्ही बनवा, मग कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक पण करत जा, शेअर करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब आणि बेल आयकॉन वाजवा.